हॅलो नमस्कार मित्रांनो, मी सौरभ तुमच्या एडिओ गाथामध्ये स्वागत करतो. तर आज आपण काय घेणार आहे, न्यूमेरिकल घेणार आहे. मागच्या लेक्चरमध्ये 2 थिअरम घेतले होते मी, ठीक आहे. अँगल बायसेक्टर ऑफ अ ट्रायंगल आणि प्रॉपर्टी ऑफ 3 पॅरलल लाईन्स अँड देअर ट्रान्सव्हर्सल असे 2 थिअरम घेतले होते. सो सगळ्यात पहिले आपण आता न्यूमेरिकल घेणार आहे, तो पहिल्या थिअरमचा, ठीक आहे. अँगल बायसेक्टर ऑफ अ ट्रायंगलचा, ठीक आहे. सो विल कन्सिडर द फर्स्ट थिअरम फॉर प्रॉपर्टी ऑफ एन अँगल बायसेक्टर ऑफ द ट्रायंगल. प्रॉपर्टी ऑफ अँगल बायसेक्टर ऑफ अ ट्रायंगलचा सगळ्यात पहिला प्रॉब्लेम घेऊया. या प्रॉब्लेममध्ये a triangle is given, triangle MNP is given, ठीक है. In triangle MNP, NQ is the bisector of angle N. NQ is the angle bisector of N, ठीक है. NQ is the angle bisector. Angle bisect करते equal ratio मध्ये, ठीक है. Then MN दिले 5, MN is given 5, ठीक है. MN 5 दिले. PN is given 7, PN 7 दिले. त्यानंतर MQ 2.5 गिवन, MQ दिले 2.5, ठीक है. सो ऑन द बेसिस ऑफ दीज गिवन थिंग्स वी हैव टू फाइंड QP. वी हैव टू फाइंड QP. सो वी हैव टू अप्लाई द प्रॉपर्टी ऑफ एन अँगल बायसेक्टर ऑफ अ ट्रायंगल. सो व्हॉट इज द एक्सप्रेशन? एक्सप्रेशन काय, त्यासाठी काय होतं एक्सप्रेशन, नीट आठवा बरं. काय होतं एक्सप्रेशन? MQ बाय QP इज इक्वल्स टू MN अपॉन PN, बरोबर. हेच एक्सप्रेशन होतं प्रॉपर्टी ऑफ एन अँगल बायसेक्टर ऑफ द ट्रायंगलचा, बरोबर. MQ बाय QP, दिस बाय दिस इज इक्वल्स टू रेशियो ऑफ अदर 2 साइड्स, बरोबर होतं. MQ बाय QP इज इक्वल्स टू MN बाय PN. सो सिम्पली वी हैव टू सबस्टिट्यूट वैल्यू ऑफ MQ, QP, MN and PN. सो फर्स्ट ऑफ ऑल वी विल सबस्टिट्यूट द वैल्यू ऑफ MN. MN किती दिलं आपल्याला? 5. PN किती दिलंय? 7. MQ दिलंय 2.5, ठीक आहे. आणि आपल्याला QP काढायचं, ठीक आहे. कळलं तुम्हाला? नाव द व्हॅल्यू विच वी हॅव टू फाइंड विल बी मल्टिप्लाइड ऑन दी अपोजिट साइड. आता QP आपल्याला QP ची व्हॅल्यू काढायची आहे. सो QP आपण त्या साईडला मल्टिप्लाय करू. काय होणार आहे? 2.5 इज इक्वल्स टू 5 इंटू QP अपॉन 7. आता QP ची व्हॅल्यू काढायची आहे, तर हे जे बाकीची व्हॅल्यू आहेत 5 आणि 7 हे आपल्याला QP पेक्षा लांब घ्यायचे आहेत. वी हॅव टू टेक दीज व्हॅल्यू 5 and 7 अवे फ्रॉम दी QP पासून लांब घ्यायचे आहेत. कसे लांब घेणार? आता हा 7 डिनॉमिनेटर मध्ये, सो हा इथं क्रॉस मल्टिप्लाय होईल. सो 2.5 इंटू 7 होणार. हा 5 न्यूमेरेटर मध्ये, हा खाली येऊन डिवाइड होणार, डिवायडेड बाय 5 होणार इज इक्वल्स टू QP, बरोबर. QP इज इक्वल्स टू आला. आता कसं करणार आहे आपण? 1 जा 2 जा, ठीक आहे. सो QP इज इक्वल्स टू काय आलं आपल्याला? 7/2 विच इज ऑल्सो इक्वल्स टू 2 1 जा 2 3 जा 6, 3.5. सो QP इज इक्वल्स टू किती आलं आपल्याला? 3.5. कळलं? सोपा होता प्रश्न. वी हॅव टू अप्लाय ओनली द एक्सप्रेशन फॉर द प्रॉपर्टी ऑफ एन अँगल बायसेक्टर ऑफ एन ट्रायंगल, ठीक आहे. त्या एक्सप्रेशन मध्ये व्हॅल्यूज पुट केल्या आणि आपल्याला QP भेटून गेलं, ठीक आहे. आता आपण बघू दुसरा एक्झाम्पल या टाइप मध्ये. ओके, सो वी विल कन्सिडर द सेकंड एक्झाम्पल. वी विल कन्सिडर द सेकंड एक्झाम्पल फॉर द प्रॉपर्टी ऑफ एन अँगल बायसेक्टर ऑफ द ट्रायंगल. या सेकंड एक्झाम्पल मध्ये काय गिवन दिलं आपल्याला? एलिमेंट ट्रायंगल आहे, ठीक आहे. एलिमेंट ट्रायंगल आहे आणि MT हा अँगल बायसेक्टर आहे. MT काय त्याचा? अँगल बायसेक्टर आहे. अँगल LMN चा अँगल बायसेक्टर आहे MT, ठीक आहे. अजून काय दिले तुम्हाला? LM6 दिलंय, LM6 दिलंय. MN is given 10, MN 10 दिलाय. TN दिलाय 8. We have to find the LT. We have to find LT. So again we have to write the expression for property of an angle bisector. काय असणार एक्सप्रेशन या केस मध्ये? LT by TN is equals to LM by MN. So LT by TN is equals to this ratio by this ratio is equals to this by this, बरोबर. LM by MN. कळलं तुम्हाला इथपर्यंत? ओके. सो LT काढायचं आहे. सो LT ला तसंच ठेवूया आपण. अपॉन TN दिलाय आपल्याला, हो TN दिलाय 8 इक्वल्स टू LM दिलाय, हो LM पण दिलाय. LM इज 6 अँड MN सुद्धा दिलाय विच इज 10. ओके. सो LT इज इक्वल्स टू 8. या केसमध्ये काय होणार आहे? क्रॉस मल्टिप्लाय होईल. 8 इंटू 6 अपॉन 10, बरोबर आहे, ठीक आहे. सो 2 5 जा 10, 2 3 जा 6.
So LT will be equals to 8 3 are 24 by 5, which is equals to 5 1 are 5, 5 4 are 20, 0.58 are 40. So LT will be equals to 4.8. कळलं? सोपं होतं, इझी होतं. ठीक आहे. काय केलं आपण? व्हॉट वी हॅव डन, we have wrote the expression for property of an angle bisector, which is LT upon TN is equals to LM upon MN. LT upon TN is equals to this by this. Okay, so LT by 8 is equals to 6 by 10. From this expression we have the value of LT, which is 4.8. Okay, so we will consider the third example for property of an angle bisector of the triangle. ठीक है. In this example we have given triangle ABC where BD is the एंगल बाइसेक्टर ऑफ एंगल ABC. नाउ थोड़ा सा ट्रिकी है इसमें. वी हैव गिवन द वैल्यू ऑफ AB, BC, AD एंड CD. ऑल ऑफ द वैल्यूज आर गिवन बट ऑल द वैल्यूज आर इन द टर्म्स ऑफ x. या प्रश्नात तुम्हाला सगळ्या गोष्टीची व्हॅल्यू दिली आहे, जे जे तुम्हाला लागणार आहे AB, BC, AD आणि CD. बट ह्या सगळ्या व्हॅल्यू काय आहेत? या सगळ्या व्हॅल्यू इन टर्म्स ऑफ x आहेत. म्हणजे या व्हॅल्यूजमध्ये x हा व्हेरिएबल आहे. सो आपल्याला काय काढायचं आहे? वी हॅव टू फाइंड दिस व्हॅल्यू ऑफ x. आपल्याला तो व्हेरिएबल जो x आहे ना, त्या xचा व्हॅल्यू काढायचा आहे. तर कसं काढणार आहे आपण? सेम आपण काय करणार आहे? वी हॅव टू राईट द एक्सप्रेशन फॉर प्रॉपर्टी ऑफ एन अँगल बायसेक्टर ऑफ द ट्रायंगल. आपल्याला एक्सप्रेशन लिहायला लागेल. कसंच एक्सप्रेशन? प्रॉपर्टी ऑफ अँगल बायसेक्टर ऑफ द ट्रायंगल. काय एक्सप्रेशन आहे? दिस बाय दिस म्हणजेच AD बाय DC इज इक्वल्स टू दिस बाय दिस म्हणजेच AB बाय BC. बरोबर. आता AD काय आहे? AD इज x minus 2. सो x minus 2 अपॉन DC. DC इज x plus 2 equals to AB. AB is x upon BC. BC is x plus 5. BC is x plus 5. ठीक आहे. आपण काय करणार आहे आता? सगळ्यात पहिले ह्या सगळ्यांना ब्रॅकेट करून घ्या अँड देन क्रॉस मल्टिप्लाय करायचं. काय करायचं आपल्याला? क्रॉस मल्टिप्लाय. सो काय होणार आहे ते? क्रॉस मल्टिप्लाय केल्यावर x minus 2 इंटू x plus 5 इज इक्वल्स टू x इंटू x plus 2. कळलं? x इंटू x plus 2. काय येणार आहे? मल्टिप्लिकेशन कसं करणार आहे? x इंटू x, x स्क्वेअर, x इंटू 5 प्लस 5x minus 2 into x minus 2x minus 2 into 5 is minus 10 is equals to x into x, x square plus 2 into x is 2x. कळलं इथपर्यंत? ब्रॅकेट मल्टिप्लिकेशन केलं आतमध्ये. ठीक आहे. काय आलं आपल्याला? x square plus 5x minus 2x minus 10 is equals to x square plus 2x. नाव काय करणार आहे आपण? ह्या दोन टर्मला आपण इकडे घेऊन येऊया. ठीक आहे. वी हॅव टू ब्रिंग दीज टू टर्म्स ऑन दी लेफ्ट हँड साइड. इक्वेशन काय होणार आहे? x स्क्वेअर हा इकडे येऊन मायनस x स्क्वेअर प्लस 5x मायनस 2x हा प्लस 2x इकडे आल्यावर मायनस 2x होणार. मायनस 2x मायनस 10. आता सगळं इकडे आल्यावर तिकडं काहीच नाही आहे. सो देअर विल बी 0 ऑन दी राईट हँड साइड. ठीक आहे. x स्क्वेअर गेट कॅन्सल. सो 5x मायनस मायनस प्लस साइन विल बी मायनस. 2x ॲड केल्यावर 4x येतं. 5x मायनस 4x मायनस 10 इज इक्वल्स टू 0. ठीक आहे. सो 5x मायनस 4x इज x मायनस 10 इज इक्वल्स टू 0. ओके. इथपर्यंत आलं. त्यानंतर मायनस 10ला त्या साईडला घेऊन जाऊ. ठीक आहे. टेकिंग दिस मायनस 10 ऑन दी राईट हँड साईड. तर x इज इक्वल्स टू राईट हँड साईडला गेल्यावर मायनस 10 काय होणार आहे? प्लस 10. सो x ची व्हॅल्यू काय आली? व्हॅल्यू ऑफ x इज 10. काय x ची व्हॅल्यू आली आपल्याला? 10. कळलं तुम्हाला? हा प्रश्न सोपा होता. आपण तोच एक्सप्रेशन लावला, त्याच्यात सगळे व्हॅल्यू टाकले, क्रॉस मल्टिप्लाय केलं, ही इक्वेशनला सिम्प्लिफाय केलं आणि आपल्याला x ची व्हॅल्यू भेटून गेली. ठीक आहे. सो आपण आता ट्रान्सव्हर्सल एक प्रश्न बघू. तो जो सेकंड थिअरम होता प्रॉपर्टी ऑफ 3 पॅरलल लाईन इन देअर ट्रान्सव्हर्सल, त्या थिअरमचा आपण एक एक्झाम्पल बघू. ठीक आहे. सो वी विल कन्सिडर द प्रॉब्लेम फॉर एन प्रॉपर्टी ऑफ 3 पॅरलल लाईन्स इन देअर ट्रान्सव्हर्सल. ठीक आहे. द सेकंड थिअरम होता आपला प्रॉपर्टी ऑफ 3 पॅरलल लाईन्स इन देअर ट्रान्सव्हर्सल. त्यासाठी आपण एक एक्झाम्पल कन्सिडर. इन दिस एक्झाम्पल 2 ट्रान्सव्हर्सल्स आहेत. देअर आर 2 ट्रान्सव्हर्सल्स अँड 3 पॅरलल लाईन्स AB, DC अँड EF. 3 पॅरलल लाईन्स आहेत, 2 ट्रान्सव्हर्सल आहेत. ठीक आहे.
नाव इंटरसेप्ट्स आर फॉर्म्ड विच आर AC, CE, BD आणि DF. इंटरसेप्ट फॉर्म झालेत या दोन ट्रान्सव्हर्सलला जेव्हा 3 पॅरलल लाईन इंटरसेप्ट झाले. काही इंटरसेप्ट फॉर्म झालेत विच आर BD, DF, AC आणि CE. ठीक आहे. आउट ऑफ दीज इंटरसेप्ट्स CE इज नॉट गिवन, इट इज कन्सिडर्ड टू बी X. CE is given as X. We have to find the value of CE which is X and we have to find the value of AE. We have to find the value of AE. ठीक आहे. सो हाऊ कॅन वी फाइंड, कसं काढणार आहे आपण आता X ची व्हॅल्यू आणि AE ची व्हॅल्यू. सो तुम्हाला मी जेव्हा थिअरम शिकवलं मागच्या लेक्चरमध्ये, काय थिअरम होता, प्रॉपर्टी ऑफ 3 पॅरलल लाईन्स ॲज अ ट्रान्सव्हर्सल. काय होतं थिअरम, एक्सप्रेशन काय होतं थिअरमचा, रेशिओ ऑफ इंटरसेप्ट्स ऑन दी फर्स्ट ट्रान्सव्हर्सल इज इक्वल्स टू रेशिओ ऑफ इंटरसेप्ट्स ऑन दी सेकंड ट्रान्सव्हर्सल. ठीक आहे. म्हणजेच काय, रेशिओ ऑफ इंटरसेप्ट्स ऑन फर्स्ट ट्रान्सव्हर्सल काय आहे, BD अपॉन DF इज इक्वल्स टू, बरोबर, पहिल्या ट्रान्सव्हर्सल वरती BD आणि DFच इंटरसेप्ट आहे. दुसरं ट्रान्सव्हर्सल इज इक्वल्स टू रेशिओ ऑफ ट्रान्सव्हर्सल ऑन दी अनदर, रेशिओ ऑफ इंटरसेप्ट्स ऑन दी अनदर ट्रान्सव्हर्सल विच इज AC by CE. AC by CE. So simply we have to substitute the values of this expression. BD किती आहे 8 अपॉन DF किती आहे 4 इज इक्वल्स टू AC किती आहे 12 अपॉन CE किती आहे X. ठीक आहे. सो X जो काढायचा आहे तो आपल्याला इकडे मल्टिप्लाय करायला लागेल. ठीक आहे. सो काय होणार आहे X इंटू 8 अपॉन 4 इज इक्वल्स टू 12. बरोबर, क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं, आता कॅन्सल होतं, 4 1 जा 4 2 जा. सो काय आलं हे 2x इज इक्वल्स टू 12. 2x इज इक्वल्स टू 12. सो x इज इक्वल्स टू किती येणार आहे 12 आणि 2 हा इथे येऊन डिवाइड होईल 12 अपॉन 2. सो 2 1 जा 2 6 जा. सो व्हॅल्यू ऑफ x इज 6. व्हॅल्यू ऑफ x इज 6. x तर आला, आता AE काढायचं आहे, x च्या जागी 6 लिहा. ठीक आहे. सो AE इज इक्वल्स टू, AE इज इक्वल्स टू काय येणार आहे AC प्लस CE, AC प्लस CE. सो AE इज इक्वल्स टू, AC काय आहे 12 प्लस CE काय आहे 6. सो AE विल बी इक्वल्स टू 12 प्लस 6 विच इज 18. कळलं. AE आणि X ची व्हॅल्यू आली 6 आणि 18. सोपा होता. प्रॉपर्टी ऑफ 3 पॅरलल लाईन्स अँड द ट्रान्सव्हर्सल, त्याचं एक्सप्रेशन लिहिला, त्या एक्सप्रेशनमध्ये सगळ्यांची व्हॅल्यू टाकली, त्याच्यातून आपल्याला X आला आणि X ची व्हॅल्यू इथे टाकल्यावर आपल्याला AE आला, AC प्लस CE केल्यावरती. कळलं. सो आजसाठी आपण इथंच थांबूयात. बाकीचे जे 2 थिअरम राहिले त्या चॅप्टरचे आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये घेऊया. तोपर्यंत तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये. ठीक आहे.